रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात शिमगोत्सवाचा सण आनंदाने आणि उत्साहाने तसेच शांततेत साजरा करण्यात आला. उत्सवाचं खास आकर्षण असतं ते म्हणजे पालख्या नाचवणं. शिमगोत्सवाची सांगता झाली असली तरी रत्नागिरीच्या ग्रामदैवत असलेल्या श्रीदेव भैरीबुवाच्या शिमगोत्सवाला मात्र प्रारंभ झालाय. वर्षभर देवळामध्ये असलेले देवदेवता शिमगोत्सवात मात्र भक्तांच्या भेटीला येत असल्याने त्यांच्यात उत्साह संचारतो. आणि आता पाहूया शहर आणि ग्रामीण भागात शांततेत पार पडलेल्या शिमगोत्सवाची क्षणचित्र.